हे हॅलो गाईज, आमच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझा मित्र घेऊन चाललाय एक नवीन स्पॉटला. जाता जाता आम्ही घेतली मंचुरी. तर आम्ही गेलो विंडमिलच्या खाली. विंडमिलला मराठीमध्ये काय म्हणतात कमेंट करा. खाऊन झाल्यानंतर आम्ही निघालो. तर आम्ही इथं पोहोचलेला आहे. तर इकडचे दोन माकडं लय फेमस आहेत. तर बघा ही दोन माकडं. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.